पुण्यातून संशयित दहशतवाद्यांविरोधात एनआयएनं कारवाई केली आहे. पुण्यातील कोंढवा परिसरातील मालमत्ता जप्त केली आहे. इसिस मॉड्यूल प्रकरणी आतापर्यंत 12 जणांना अटक सुद्धा केली आहे. तर पुण्यातील कोंढवा परिसरात ही कारवाई केली आहे, मालमत्ता जप्त केली आहे. आतापर्यंत 12 जणांना अटक सुद्धा केली आहे. तर एनआयएनं ही मोठी कारवाई केली आहे. संशयित दहशतवाद्यांविरोधात एनआयएची ही कारवाई आपण पाहतोय. 12 जणांना आतापर्यंत अटक केली आहे. अधिक माहिती घेऊया. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडले. तर रोहन, पुण्यामध्ये एनआयएनं मोठी कारवाई केली आहे, अधिकची अपडेट माहिती. नक्की जगदीश, खरं तर गेल्या काही दिवसांपूर्वी जे आहे तेवढी पुणे पोलिसाच्या कोथरूड कर्मचाऱ्यांनी जे आहे ते दोन दहशतवाद्यांना पेट्रोलिंगच्या दरम्यान अटक केलेली होती आणि त्यानंतर ते दहशतवादी असल्याचं समजलं होतं आणि मोठं रॅकेट जे आहे ते मॉड्यूलच्या माध्यमातून उघडकीस या सगळ्या टीमनी आणलेलं होतं आणि त्यानंतर एनआयएने जी आहे ही सगळी कारवाई केलेली आता पाहायला मिळते. आतापर्यंत एनआयएने 10 ते 11 जणांना अटक देखील केलेली आहे. परंतु सगळ्यात महत्वाची म्हणजे काल एनआयएने पुण्यामध्ये येत या सगळ्या प्रकरणी जी आहे ती कोट्यवधींची मालमत्ता जी आहे ती जप्त केलेली आहे. काही फ्लॅट जे आहेत ते सील केलेले आहेत, काही जागा जी आहेत ती सील केलेली आहे. त्या ठिकाणी एनआयएने बोर्ड लावून जे आहे जागा एक्वायर केलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी आता त्या सगळ्या जागा सील केल्यामुळे तिथे कोणालाही जायला एनआयएने बंदी केलेली आहे. एनआयएची टीम काल मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यामध्ये आली आणि त्यांनी ही सगळे धाड टाकलेली पाहायला मिळते. कोंढवा परिसरामधून हे सगळे दहशतवादी इसिस मॉड्यूल प्रकरणी अटक केलेले होते आणि त्यांची प्रॉपर्टी जी आहे ती ही जंगम मालमत्ता जप्त केल्याची माहिती सध्या मिळते. असे प्रकार एनआयए सातत्याने पुणे शहरामध्ये मागील काही दिवसांपासून करते. मागील काही दिवसांपासून सातत्याने एनआयएच्या धाडी ज्या आहेत त्या पुण्यामध्ये वाढलेल्या होत्या. पुण्यातील कोंढवा परिसरातून देखील अनेक जणांना जी आहे एनआयएने अटक केलेली होती आणि जवळपास आतापर्यंत 11 ते 12 जणांना एनआयएने या सगळ्या इसिसच्या मॉड्यूल प्रकरणी अटक केलेली आहे. तर अनेकांच्या जंगम मालमत्ता ज्या आहेत त्या हस्तगत करण्यासाठी आता एनआयएने पावले पुढे टाकायला सुरुवात केलेली पाहायला मिळते. पुण्यामधून मोठी त्यांनी कारवाईला सुरुवात केली. एनआयएची 10 ते 12 जणांची टीम जी आहे ती काल उशिरा पुण्यामध्ये आली आणि त्यांनी जी आहे ती ही सगळी मालमत्ता जप्त केलेली पाहायला मिळते. पुणे परिसरामध्ये ज्या ज्या ठिकाणी ते राहायचे अशा प्रकारचे संशयित जे फ्लॅट होते त्या फ्लॅटवरती कारवाई करत ते सगळेजणांची मालमत्ता जी आहे ती कोट्यवधी रुपयांची मालमत्ता आता सध्या एनआयएने जप्त केलेली आहे. एनआयएची कारवाई पुण्यामध्ये केलेली आहे. रोहन, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.